राज्यात शेतकरी क्रांती झाल्यानंतर दूध क्रांती झाली, मात्र सध्या सहकारी दूध संघ अडचणीत आलेत. सरकारच्या दूध दराच्या धोरणामुळे दूध धंदा अडचणीत सापडलाय. खासगी दूध संघ आणि सहकारी दूध संघ यांच्या दरामध्ये मोठी तफावत आहे. सहकारी दूध संघांना सरकारनं सांगितल्याप्रमाणेच दर द्यावा लागतोय, त्यामुळे हे दूध संघ अडचणीत सापडले असून यासाठी राज्यातील सहकारी दूध संघाकडे येणाऱ्या अतिरिक्त दुधाला राज्य सरकारनं 5 ते 7 रुपये अनुदान देण्याची मागणी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केली. महाराष्ट्रामध्ये श्वेत क्रांती झाली आणि दुधाचं उत्पन्न खूप वाढलं ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यातून रोजगार तयार झाला, जोडधंदा मिळाला, ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था चांगली होण्यासाठी मदत झाली. महाराष्ट्र शासनाचा खूप मोठा वाटा त्यात आहे हे मी नाकारत नाही. आज महाराष्ट्रात दूध उत्पादन वाढल्यामुळं दुधाचे जे दर आहेत ते खाली येत आहेत. विशेषतः खाजगी ज्या लोक आहेत त्यांनी तर 18 पासून 21 रुपयापर्यंत दुधाची खरेदी करतायत. दूध संघाचं जे दूध असते त्याला मात्र दर द्यावा लागतो आणि जे विक्री असते त्यामध्ये खूप मोठी तफावत पडते दूध संघ सहकारी दूध संघाच्या दरामध्ये आणि खाजगीमध्ये. परिणामतः त्यांची विक्री घटते आहे, दूध संघांची विक्री जी आहे ती घटते आणि अडचणीत दूध संघ येताना दिसत आहेत. अशी परिस्थिती यापूर्वी सुद्धा निर्माण झाली होती आणि त्यावेळेस माननीय मधुकरराव चव्हाण हे दुग्ध विकास मंत्री होते. दूध जास्त झाल्यानंतर जे ज्यादा दूध आहे, जे एक्सेस दूध आहे ते काय फार नसतं, त्याला मदत तेवढी जर आपण करू शकलो, ते जर बाजूला काढू शकलो तर निश्चित चांगली भाव टिकण्यामध्ये मदत होत असते. दुर्दैवाने तसं काही निर्णय घेत असताना हे शासन दिसत नाही. मला असं वाटतं की आज अशी वेळ आहे की दुधाला पर लिटर 5 ते 7 रुपये अनुदान देण्याची आवश्यकता आहे की जो तोटा येतोय आज दूध संघांना असेल किंवा पावडर करण्यामध्ये जो तोटा येतोय तो जर सरकारने पेलला नाही तर हा दूधधंदा मोडीत निघेल अशा प्रकारची अवस्था आहे. आणि याबाबतीत आमचा आग्रह म्हणणं आहे की हा दूध उत्पादक आहे, दूधधंदा आहे, तो टिकला पाहिजे, जोडधंदा आहे आणि त्याकरता शासनानं जाणीवपूर्वक यामध्ये लक्ष घालावं, दूध उत्पादकांच्या पाठीशी उभं राहावं हा आग्रह माझा आहे. एक तर विकासाच्या जाहिराती खूप चालल्यात, म्हणजे जाहिरातीवरचा एवढा मोठा खर्च करण्याऐवजी तो जरा खरंच आम्हा या शेतकऱ्याच्या लोकांना दिला असता, मदत केली असती तर त्यातून जास्त चांगलं घडलं असतं असं वाटून जाते. कारण या जाहिराती ज्या आहे, मी लाभार्थी तर मोठाले भांडवलदार सुद्धा लाभार्थी आहे. त्यांच्या छातीला कधी आपण लाभार्थीचं पोस्टर लावून दाखवलेलं नाही किंवा हा मोठा भांडवलदार लाभार्थी आहे, हा लाभार्थी आहे. शेतकऱ्याच्या पोटाला तुम्ही तिथं चित्र लावताना सांगता की हा लाभार्थी आहे. खरं म्हणजे अशी आवश्यकता नाही आहे, म्हणजे दिला असेल तुम्ही थोडी मदत केली याचा अर्थ त्याचा अशा पद्धतीनं पोस्टर छापावं हे सुद्धा दुर्दैवी मला वाटतं. राज्य सरकारनं आपल्या 3 वर्षाच्या कार्यकाळ पूर्ण केल्यानिमित्तानं सुरू केलेल्या मी लाभार्थी या जाहिरातीच्या खर्चावर बाळासाहेब थोरातांनी टीका केली. राज्य सरकारनं या जाहिरातीवर खर्च करण्यापेक्षा शेतकऱ्यांना मदत केली असती तर चांगलं झालं असतं, मात्र लाभार्थी तर मोठे भांडवलदार आहेत आणि सर्वसामान्य माणसाला बोलायला लावत सरकारनं पोस्टरबाजी केली. याऐवजी भांडवलदारांचे पोस्टर का लावले नाहीत असा सवालही माजी महसूल मंत्री थोरातांनी उपस्थित केलाय. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या 100व्या जयंतीनिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या संगमनेर येथे कार्यक्रमावेळी बाळासाहेब थोरात यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारवर जोरदार टीका केली. सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली, मोठा गाजावाजा केला, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडलं नाही. सरकारची आर्थिक परिस्थिती नसल्यास सरकारनं जनतेला विश्वासात घेऊन आपली अडचण सांगून टाकावी असा टोलाही थोरातांनी लगावलाय. सरकार एका बाजूला मेट्रो ट्रेन सुरू करत आहे, मात्र दुसरीकडे यात बसण्यासाठी लोकांकडे पैसा कसा येईल, त्यांची परिस्थिती कशी सुधारेल असा सवालही थोरातांनी उपस्थित केलाय. घोषणा करतात, घोषणा करण्यापूर्वी अभ्यास झालेला असतो असं काही माझं मत नाही. लोकांना आवडेल असं बोलावं हे त्यांना वाटतं, पण ते शेवटी असं आहे की त्याच्यातल्या मर्यादा ओळखल्या पाहिजे, जे शक्य ते बोललं पाहिजे. घोषणा खूप मोठ्या आणि वस्तुस्थितीमध्ये काही नाही, ही परिस्थिती तर वस्तुस्थितीमध्ये दिसते आहे, सर्वांना दिसते आहे. माफीच्या बाबतीत तर खूपच अडचणी झालेल्या आहे, घोषणा खूप मोठ्या झाल्या, वस्तुस्थिती मात्र ती परिस्थिती नाही. संगमनेर तालुक्यातल्या 4 लोकांना कर्जमाफीचे प्रमाणपत्र देण्यात आले, माझ्या तालुक्यातलं बोलतो, महाराष्ट्रात ती अवस्था आहे. परिस्थितीमध्ये किती जणांना कर्जमाफी झाली असं जर विचारलं तर कोणाच्या नावात पैसे जमा झाले अशी परिस्थिती नाही आहे. खरं म्हणजे सरकारनं या बाबतीत विश्वासात घेतलं पाहिजे
की आमची परिस्थिती आर्थिक परिस्थिती असेल काय अडचणी झाल्या त्या बाबतीत लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की आम्ही नाही करू शकत हे तरी सांगितलं पाहिजे. परंतु तसे नाही, एका बाजूला आपण दिसतो की मेट्रोचे मोठमोठी कामं उद्घाटनं चाललेली दिसत आहेत, वेगवेगळे कामं शहरामध्ये मोठी कामं चाललेली आहेत, करू नये असं या मताचा मी नाही. बुलेट ट्रेन करा, सगळं करा, पण आमचे शेतकरी तुम्ही बुलेट ट्रेन करीत असताना त्यात बसण्याकरता उत्पन्न तर लोकांजवळ असलं पाहिजे. ती अर्थप्राप्ती झाली नाही तर कोणती बुलेट ट्रेन चालणार आहे, कोणती मेट्रो तुमची चालणार आहे. शेवटी सरकारची जबाबदारी त्या कुटुंबामध्ये आर्थिक परिस्थिती बदलवण्याची असते. हे बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणार आणि आर्थिक परिस्थिती जर बदलली नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही. ही वस्तुस्थिती ध्यानात घेतली पाहिजे या मताचा मी आहे. न्यूज रिपोर्टर नितीन शेळके, एसएन मीडिया, संगमनेर.